सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। आमदार निलेश राणेंनी दशावतार कलाकारांची व्यथा पोट तिडकीनं सभागृहात मांडली। त्यानंतर सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनीही मोठी घोषणा केली आहे। पाहुयात विधिमंडळात काय घडलं। एक पुरस्कार आमच्या दशावतार कलाकाराला मिळालेला नाही। इतके वर्ष झाली या कलेला अजूनपर्यंत आम्हाला एक पुरस्कार मिळालेला नाही। अध्यक्ष महोदय, तो का मिळाला नाही हे कधी मंत्री महोदयांनी आम्हाला सांगावं। ओळखपत्र दिली नाहीत तर ह्या सगळ्या सरकारी योजना ज्या आहेत हे आम्ही बसवायच्या कशा। मी मागे पण तक्रार केली होती अध्यक्ष महोदय की माझा हा दशावतार कलाकार हा 4 ठिकाणी रोजंदारीवर काम करतो, ह्याची नोंदच जर झाली नाही तर आपण त्याला ह्या सगळ्या सरकारी स्कीम मध्ये घ्यायच्या कशा, कसं घ्यायचं आपण या लोकांना। दुसरी गोष्ट, हा फक्त सिंधुदुर्गाचा विषय नाही। सिंधुदुर्गामध्ये जसा दशावतार कलाकारांचा विषय आहे, तुम्ही निकम साहेबांना विचारा किंवा भास्कर जाधव साहेबांना विचारा, तसाच नमन हा विषय रत्नागिरीमध्ये आहे। अजूनपर्यंत त्यांची कसली नोंद नाही। म्हणून अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून ती मीटिंग मंत्री महोदय आपण जी घेतली, आपल्याला सगळा विषय माहिती। आपण स्वतः कोकणातले आहात, आपण स्वतः माझ्या मतदारसंघातले आहात। आपण जाहीर त्याच्यानंतर केलेलं होतं की मी या लोकांना ओळखपत्र देणार। अजूनपर्यंत ओळखपत्राची प्रोसिजरच सुरू झाली नाही। गुगल फॉर्म आमच्या कलाकारांना कळत नाही। तुम्ही काहीतरी सोपी पद्धत करून द्या, काहीतरी सोपी पद्धत आमच्या कलाकारांसाठी करून द्या। आमचा कुठेतरी दशावतार कलाकार हा कुठेतरी महाराष्ट्राच्या पटलावर दिसू द्या। एक पुरस्कार मंत्री महोदय आमच्या दशावतार कलाकाराला मिळालेला नाही। कलिंगन वगैरे मोठमोठे कलाकार आमच्या जिल्ह्यातून होऊन गेले, पण एकही पुरस्कार आमच्या ह्या कलाकारांना मिळालेला नाही। आमचं ओळखपत्र नाही, आम्हाला अनुदान मिळत नाही, आमचं कुठेही कुठल्या स्कीम मध्ये आम्हाला बसवलं गेलं नाही। मग हा दशावतार कलाकार जगणार कसा? त्यांनी त्याची फॅमिली, तो आपल्या फॅमिलीला कसा बघणार? त्याचा उदरनिर्वाह कसं होणार? साहेब 5000 रुपये, ते पण जर त्यांची जी कोण हे आहे, तो जो कोण टीम लीडर असतो त्यांचा त्यांनी जर प्रमुख असतो त्या टोळीचा, त्यांनी जर ठरवलं तर त्याला पैसे मिळणार, नाहीतर दशावतार कलाकारांना मंत्री महोदय पैसे मिळत नाही। माझ्या दशावतार कलाकारांना पैसे कधी मिळणार? त्यांचे हे सगळे विषय कधी सुटणार? आणि त्यांना महाराष्ट्राच्या नकाशावर कधीतरी काय मिळणार आहे की नाही? आपण फड बघतो, आपण लावणीचे आपण अनेक पुरस्कार इथे जाहीर करतो, त्यांचं मानधन, त्यांचं अनुदान आपण जाहीर करतो, पण माझ्या दशावतार कलाकारांसाठी अनेक वर्षांची परंपरा आमच्या कोकणातली अजूनपर्यंत एक फुटी कवडी त्यांना मिळालेली नाही। म्हणून माझी विनंती अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी आज काहीतरी दशावतार कलाकारांना, आमच्या नमनच्या कलाकारांना काहीतरी जाहीर करावं, जे आमच्या त्या चौकटीत बसतील, आमच्या त्या सरकारच्या कुठल्या तरी योजनेत बसतील, असं काहीतरी आज सरकारच्या माध्यमातून मंत्री महोदयांनी जाहीर करावं। की दशावतारासाठी सुद्धा आणि याबरोबर 5 अन्य कलाकारांसाठी, लोककलांसाठी जे 2,22,00,000 रुपयाचं अनुदान आपण जे ठरवलं होतं ते आपण वाढवण्याचा निर्णय करतो, जेणेकरून दशावतारी मंडळींना सुद्धा त्यातलं मिळावं। हे अनुदान 2,22,00,000 दुप्पट 4,40,00,000 आपण करू, म्हणजे ते जास्तीत जास्त दशावतारातल्या सुद्धा करण्यासाठी येईल। एक दुसरं, कला पथक चालवणारे जे आहेत त्यांच्याही काही अडचणी आहेत आणि त्यामुळे कला पथक चालकाला बाजूला केलं तरी योग्य नाही, कलाकारांना मिळणं सुद्धा आवश्यक आहे। म्हणून हे दुप्पटीने जे आपण अनुदान करू, ते आपण अनुदान कला पथकातल्या प्रयोगासाठी करतो, त्यामध्ये दुप्पटीतलं आपण अर्ध करू, जेणेकरून कलाकारांना सुद्धा थेट बँकेच्या अकाउंटवर मिळेल आणि कला पथक चालकाला सुद्धा मिळेल। अशा पद्धतीने दोघांनाही त्या ठिकाणी अनुदान मिळावं, अशा पद्धतीचा आपण निर्णय करतो। या संदर्भातला GR हा येत्या 15 दिवसात आपण काढू। समितीत आपण सुचवलेली नावं या ओरिजिनल शासन निर्णयात वाढवून तो निर्णय सुद्धा 15 दिवसात आपण काढू। आपण तिसरा प्रश्न उपस्थित केला की जिल्हा अधिकारी आमच्या जिल्हा स्तरावर गेले पाहिजेत। गुगल फॉर्म ही थोडी किचकट पद्धत, लोकांना सोयीची पद्धत आहे की नाही, तर स्थानिक जिल्हाधिकाऱ्याशी बोलून येत्या महिनाभरात आमचे अधिकारी जिल्हा स्तरावर जातील, हाही निर्णय करू। चौथा मुद्दा आपण म्हटलं की ओळखपत्र त्यांना दिली पाहिजे, तर या राज्यातील लोककलावंतांना अनुदान पॅकेज अंतर्गत असलेल्या लोककला ज्या दशावतार सुद्धा आहे
त्यांना सुद्धा ओळखपत्र, भले उत्तरात काही लिहिलं असेल तरी मी आज या ठिकाणी घोषित करतो की त्यांना ओळखपत्र देण्याचाही निर्णय आपण करू, तो शासन निर्णयामध्ये नमूद करू, अधिकाऱ्यांना आपण त्यापर्यंत खालपर्यंत पाठवू. दशावतार महोत्सव हे सुद्धा आपण घेत असतो, नमन महोत्सव आपण घेत असतो. यावर्षी ठाण्यामध्ये तो घेतला आणि दशावतार कलेसाठी पुरस्कार तर राज्य सांस्कृतिक पुरस्कारात 3 लक्ष आणि राज्य सांस्कृतिक युवा पुरस्कारात 1 लक्ष देण्यात येतो. त्याची समिती आहे, त्यामध्ये दशावतारी कलाकारांचा सुद्धा सहभाग करण्याच्या बाबतीतल्या सूचना देण्यात येतील असं मी या ठिकाणी घोषित करतो.